येशूना स्वर्गारोहण। येशू परत स्वर्गमा जास। येशू मरेल मधून ज्या दिन परत जित्ता होईना त्या दिन त्यांनी दोन शिष्यसले ज्या जवळना एक नगरमा जात होतात जवळ त्या चाली रांडतात येशूना बारामा जे होईल होतं त्यांना बारामा बोलत होतात। तेसनी येशू हाऊ मसीहाशे असा विश्वास ठेल होता। पण येशूने मारामा येल होतं। आता त्या बाया म्हणत होतात की तो परत जित्ता होई जालशे आता कसा वर विश्वास ठेवाले पाहिजे हाय तेच ले समजिनी राहिना। येशू तेसना जोडे उन्हा व तेसना संगे चालू लागना। पण तेसनी तेले वैख नाही त्या कसाना बारामा बोली राहिना हाय त्यांनी तेसले विचार। आणि तेसनी तेले काही दिसन पहिले येशूना बारामा घडल उल्लेखनीय गोष्टीतले सांग। तेसले वाटणं की त्या एक बिगर वयकना प्रवासी संगे जेले येरुश्लेमा घडल गोष्टीसना बारामा माहीत नाही तिना संगे बोली राहिनात। तव येशूनी तेसले परमेश्वरना वचनमा मसेना बारामा सांगलशे हाय स्पष्ट करीसन सांग की भविष्यवक्तासनी सांगेल होतं की मसे दुःख सोसीन तिली मारे टाकामा येईन पण तिसरा दिन तो परत जित्ता होई जाईन। जवळ त्या दोन्ही जटतेसले मुक्काम करणं होतं तठे पोहोचणार तर संध्याकाळी होई जायला होती। त्या दोन्हीसनी येशूले आपला संघे मुक्काम राहले विनंती करी व तो तेच ना संघे राहले मधमा घ्या। त्या संध्याकाळी ना जेवण साठे बसेल होतात। येशूनी भाकर लिसन परमेश्वरना धन्यवाद कर व तेले मोडी। अचानक तो येशू शे असं तेसने वैख पण त्या टाइमले येशू तेसना पासून गायब होई गया। त्या दोन्ही एकमेकासले सांगायले लागणार तो येशू होता आणि म्हणूनच जवळ तो परमेश्वरना वचन आमले खुलीसन सांगे रांता तो आपला अंतकरण मधमा उत्कळीत होत। तवय लगेच त्या येरुश्लेमले परतनात। तेसनी ईसन शिष्यसले सांग येशू जिता हुई जालशे आणि आम्ही तेसले देखेलशे। जवळ शिष्य हाय सांगच रांतात येशूने स्वतःले त्या खोलीमा प्रकट कर आणि सांग तुम्हाला शांती भेटो। शिष्यसनी वाटणं की तो भूतशे तुम्ही भ्यायसन शंका काव करतस मना हात व पायकडे देखा जसा मला शरीर से तसा भूत असले शरीर नाही रास तो भूत नाही हाय सिद्ध करासाठे त्यांनी तेसले खावाले काहीशे का हाय विचार। तेसनी तेले शिजाळेल मासा दिदा आणि त्यांनी तेले खाद। येशूनी सांग मनी तुमले सांगेल होतं की मना बारामा परमेश्वरना वचनमा सर्व गोष्टी पुरा व्हाले अवश्य शे। मग त्यांनी तेसना अंत करणसले उगाडणार त्यांनी सांग गैरवरीस पहिले असं लिखेल होतं की मसीहा दुःख सहन करीन तेले मारतीन व तिसरा दिनले मरलमधून परत जित्ता होई जाईन। धर्मशास्त्रमा हाई बी लिखेल होतं की मना शिष्य पापसने माफीसाठे पश्चातापनी घोषणा करतीन त्या येरुश्लेमपासून ह्या संदेशले सुरुवात करतीन। मग सर्व जागा वरला सर्व लोकसकडे हाऊ संदेश लिसन जातीन तुम्ही ह्या गोष्टीतना साक्षीदार शेतस। पुढला 40 दिनसमा येशू गैर असावा शिष्यसले प्रकट होईना। एकदा तो 500 जास्त लोकसले एकाच टाइमले प्रकट होईना। त्यांनी आपला शिष्यसले तो जित्ताशयना प्रमाण अलग अलग प्रकारे दिदा व तेसले परमेश्वर राज्यन बारामा शिक्षण दिदा। येशूने आपल्या शिष्यसले सांग स्वर्गमा आणि पृथ्वीवर सर्व अधिकार मले देवामा येलशे म्हणून तुम्ही जावा आणि सर्व राष्ट्रमधला लोकसले शिष्य बनावा आणि बाप पोर्या व पवित्र आत्माना नावकन तेसले बाप्तिस्मा द्या आणि ज्या आज्ञा म्हणे तुमले देलशे सर्व गोष्टीसले तेसले पायन कराले शिकाडा आणि आठवण ठेवा की मी कायम तुम्हाला संगशे। येशूना पुनरुत्थान नानंतर 40 दिन कन येशूने शिष्यसले सांग जट लगून मनबाप तुमले सामर्थ्य आणि पवित्र आत्मा नाही देवाव तट लगून येरुश्लेम सोडीसन जाय जनकात। मग येशू स्वर्ग मा चालना घ्या व ढगस नितेले तेसना नजरपासून दूर करी टाक। सर्व गोष्टीसवर अधिकार चालवासाठी येशू परमेश्वरना उजवीकडे बसेलशे।